हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण पार्लेजी बिस्किटपासून झटपट असे मोदक करणार आहोत आणि तेही गॅसचा वापर न करता। पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य इथे मी 5 रुपयाचे 2 पार्लेजीचे पुडे घेतले आहेत। 1 चमचा कोको पावडर, तूप, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट, पिठी साखर, दूध। तुम्हाला या सर्व साहित्याचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। सर्वप्रथम एका मिक्सरच्या भांड्यात बिस्किटचे 2 तुकडे करून मिक्सरला लावून बारीक पावडर करायची आहे। मग एका बाउलमध्ये चाळण घेऊन ही बिस्किटची पावडर चाळून घ्यायची। इथे माझी बिस्किटची पावडर चाळून झाली आहे। त्यात आता 3 चमचा पिठी साखर घालूया। मग त्यात 1 चमचा कोको पावडर, 2 चमचे तूप घालूया। मग आवश्यकतेनुसार दूध घालून गोळा बनवून घेऊया। इथे दूध घालताना दूध थोडं थोडं घालायचं आहे। दूध जास्त घातलं तर हे मिश्रण पातळ होईल। इथे आता आपला गोळा तयार झाला आहे। त्यानंतर आता आपण या मोदकासाठी सारण तयार करूया। त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे। आता त्यात 1.5 चमचे पिठी साखर घालूया। मग अर्धा चमचा तूप घालून मिक्स करूया। मिक्स करून झालं की त्यात थोडं थोडं दूध घालून पुन्हा मिक्स करूया। पार्लेजी बरोबर डेसिकेटेड कोकोनटचं सारण खूप छान लागतं। तुम्ही पाहू शकता मस्त असा गोळा तयार झालाय। आता आपण बाकीचे गोळे करून घेऊया। चला तर मग आता मोदक करायला सुरुवात करूया। मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेऊया। आता थोडं मिश्रण घेऊन मोदकाच्या साच्याच्या सर्व बाजू कव्हर करून घेऊया। कव्हर करून झाल्यावर त्यात खोबऱ्याचं सारण भरून घेऊया आणि मग जी मोदकाची खालची बाजू आहे ती व्यवस्थित मिश्रण लावून बंद करून घेऊया। अशा प्रकारे बाकीचे पण मोदक साच्यात भरून घेऊया। इथे मोदक साच्यात भरून झाले आहेत। आता हा साचा उघडूया। हे बघा किती सुंदर असे मोदक तयार झाले आहेत। आता जे मोदकाला एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते काढून घेऊया। इथे आपले चॉकलेट मोदक तयार आहेत। हे मोदक चवीला अप्रतिम लागतात। तुम्ही नक्की ट्राय करा। हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। धन्यवाद।